नमस्कार, तिखट तडकामध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत तांदळाची खीर। तर त्याच्यासाठी इथे मी पाऊण लिटर म्हशीचं फुल क्रीम दूध घेतलेलं आहे। इथे 1/4 कप हा मी आंबेमोहर तांदूळ घेतलाय। तुम्ही कुठलाही तांदूळ घेऊ शकता। तेवढीच मी साखर घेतली आहे या कपानी। मनुका आहे, काजूचे तुकडे आहेत, अर्धा चमचा तूप आहे, इथे वेलची पूड आणि जायफळ पूड आहे। आता आपण हे तांदूळ 2-3 वेळा पाण्याने धुवून घेऊया। आपण गॅस लावूया। मी पॅन ठेवलेला गॅसवरती। आपण आता त्याच्यामध्ये दूध घालून घेऊया। इथे मी हे तांदूळ 2-3 वेळा पाण्याने धुवून घेतलेत। आता आपण ह्याला उकळी आली की आपण हे तांदूळ त्याच्यामध्ये शिजायला टाकूया। इथे दुधाला उकळी आली आहे। आपण आता हे तांदूळ त्याच्यामध्ये घालूया। आपल्याला तांदूळ हे दुधामध्ये शिजवून घ्यायचे। पाहिजे तर थोडंसं आपण पाणी घालू शकतो। तसं पाऊण लिटर दूध आहे फुल क्रीम, पण आपण जर शिजण्यापुरतं थोडंसं पाणी घातलं तरी चालण्यासारखं आहे, कारण तांदूळ शिजले की ते बरोबर आटणार तेवढं। आता आपण ह्याला शिजू देऊया। आता आपला तांदूळ शिजलाय दुधामध्ये, एकदम मस्त शिजलेला आहे। आता आपण ह्याच्यामध्ये साखर घालूया। मी थोडंसं कमीच टाकली साखर। तुम्हाला जर गोड आवडत असेल तर तुम्ही थोडी जास्त टाकली तरी चालेल। इथे आपण ही फोडणीची वाटी ठेवली आहे, त्याच्यामध्ये मी 1 चमचा तूप घालते। हे आपले हे काजू आहेत, आपण त्याच्यामध्ये परतून घेणार आहोत, आणि मनुका हे आपण अशा डायरेक्ट पण टाकू शकतो दुधामध्ये, पण असं टाकल्यामुळे छान चव येते आणि मनुका अशा छान फुलतात। त्याचा एक दमटपणा असतो ड्रायफ्रुट्सचा, तो तेलामधून निघून जातो तुपामध्ये। हे बघा, आपले मनुका अशा छान फुलल्यात, मस्त शेंगदाण्यासारख्या टपोरे होतात। आता आपण उतरवून घेऊ हे। आपण हे दुधात घालणार आहोत। आपली खीर जवळजवळ तयारच झाली आहे। साखर विरघळली आहे। आपण आता वेलची पूड आणि जायफळ पूड घालतोय। आता एक तिला चांगली उकळी येऊ देऊ, म्हणजे आपली खीर तयार। तुम्हाला पाहिजे असतील आवडीचे अजूनही तुम्ही ड्रायफ्रुट्स घालू शकता। आता एक उकळी येऊ देऊ आणि मग आपण उतरवून घेऊया। इथे आपली खीर तयार झाली आहे बघा, एकदम छान घट्ट झाली आहे। अजून ती थोडी गार झाल्यावर अजून घट्ट होईलच। आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया। इथे आपली तांदळाची खीर बनवून तयार झालेली आहे। तुम्ही नक्की करून बघा। आपण शेवयाची रव्याची करतोच, पण आता ही तांदळाची पण तुम्ही करून बघा। तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा। तसंच अजूनपर्यंत तुम्ही जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। परत आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्रामला पण भेट द्या। परत आपण भेटू एका नव्या रेसिपी बरोबर। धन्यवाद।